तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डिस्कस करणार आहे ॲरिस्टॉटलचं पोएटिक, जे लिटररी क्रिटिसिझममध्ये युनिट फर्स्टमध्ये दिलेलं आहे. तर लिटररी क्रिटिसिझमची सुरुवात करताना आणि याबद्दल लिहिताना सर्वात महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती आहे की क्रिटिसिझम म्हणजे नक्की काय. तर क्रिटिसिझम करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते की कुठलं तरी मटेरियल तुमच्याकडे असायला हवं. ते मटेरियल तिथे आहे तर ते का आहे, त्याचा रेलेवन्स काय आहे, आणि या सगळ्या गोष्टीमधून पुढे आपण क्रिटिसिझम हे डेव्हलप करतो. ठीक आहे. तर आता सध्याच्या परिस्थितीत आपण या व्हिडिओमध्ये लिहिणार आहोत ॲरिस्टॉटलबद्दल. ठीक आहे. त्यांनी जे पुस्तक लिहिलं पोएटिक, आपण त्याबद्दल यामध्ये बेसिकली डिस्कस करणार आहोत आणि त्याचा जो राईटअप आहे तो इथे आपण लिहिणार आहोत. ठीक आहे. तर आपण कसं जर म्हटलं की ॲरिस्टॉटलनी पोएट्रीचा बचाव केला आहे, तर ॲरिस्टॉटलने पोएट्रीचा बचाव का केला आहे, तर कोणापासून त्याचा बचाव केला आहे, तर इथून त्याचा इतिहास सुरू होतो. तो सुरुवात जेव्हा आपण करतो त्यावेळेला हे बघायचं की सुरुवात नक्की झाली होती प्लेटोपासून. ठीक आहे. तर हा आता प्लेटो कोण, तर हा प्लेटो आहे ॲरिस्टॉटलचा गुरु. ठीक आहे. त्यांनी बुक लिहिलं होतं, त्या बुकचं नाव होतं रिपब्लिक. ठीक आहे. तर यांनी बुक लिहिलं, त्या बुकचं नाव होतं रिपब्लिक, आणि प्लेटोला आपण फर्स्ट सिस्टमॅटिक क्रिटिक पण म्हणतो. ठीक आहे. जो ॲरिस्टॉटलचा गुरु होता, त्यांनी 487 BC मध्ये त्यांची अकॅडमी सुरू केलेली. ठीक आहे. आता मी हे जे बोलत आहे 487 वगैरे, ठीक आहे, हे सगळं तुम्ही लिहून घ्यायचं आहे आणि यांना ज्या प्रकारात ज्या सिक्वेन्समध्ये मी सांगतो त्या सिक्वेन्समध्ये लिहून टाकायचं, जेणेकरून तुमचे नोट्स पण तयार होतील. ठीक आहे. तर आता त्यांची अकॅडमी बनली, त्या अकॅडमीमध्ये आपले ॲरिस्टॉटल शिकायला गेले. ठीक आहे. आणि मग तिथून त्यांची सुरुवात झाली. तर असं नव्हतं की प्लेटोंना आधीपासूनच पोएट्री आवडायची नाही, ते स्वतः पण पोएट्री लिहायचे. पण ज्यावेळेला ते त्यांचे प्लेटोचे शिक्षक सॉक्रेटिस याच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, तेव्हापासून त्यांनी आपल्या पूर्ण पोएट्रीज डिस्ट्रॉय करून टाकल्या आणि ते एक क्रिटिक बनून गेले पोएट्रीचे. तर प्लेटोला आपण काय म्हणतो की फर्स्ट सिस्टमॅटिक क्रिटिक. ठीक आहे. तर हे झाले फर्स्ट सिस्टमॅटिक क्रिटिक. तर आता यांचे जे व्ह्यूज आहेत पोएट्रीवर हे काय आहेत, तर यांचे व्ह्यूज इम्पॉर्टंट आहेत. हे पोएट्रीला काय करतात, 3 प्रकारामध्ये विभाजून टाकतात. ते फर्स्ट आहे की इन्स्पिरेशन. ठीक आहे. की आपण जी पोएट्री लिहितो याचं इन्स्पिरेशन कुठून येतं. ठीक आहे. हे महत्त्वाचं आहे की नक्की आपण जे लिहित आहोत हे येत तरी कुठून आहे. ठीक आहे. नेक्स्ट आपण म्हणायचं झालं तर येईल इमिटेशन. हे शब्द महत्त्वाचे बुलेटिन आहेत, यांना लिहून टाकायचं आणि यावरच आपण पुढे एक्सप्लेन करूया. तर इन्स्पिरेशन झालं, मग त्यानंतर इमिटेशन. तर पोएट्री काय कुठलं क्राफ्ट आहे का की ज्याला आपल्याला बनवावं लागतं, नाही. तर हे काय, तर आपले थॉट प्रोसेस आहे, आपण जे विचार करतो आपण ते लिहितो. तर त्यामुळे इमिटेशन मध्ये येतं की इमिट म्हणजे काय, तर टू कॉपी. तर बेसिकली जे आपण विचार करतो ते आपण कॉपी करतो, असं प्लेटोचं म्हणणं होतं. आणि थर्ड होतं त्याचं कंडेमनेशन. ठीक आहे. कंडेमनेशन म्हणजे काय, तर त्याचा एक प्रकारे विरोध. ठीक आहे. तर आता आपण बेसिकली वन बाय वन एक एक पॉईंट आपण डिस्कस करूया. ठीक आहे. तर सर्वात पहिला पॉईंट त्यांचा होता इन्स्पिरेशन. तर इन्स्पिरेशन काय आहे की याला काही क्रिएटिव्हिटी नाही आहे बाबा. तर इन्स्पिरेशनमध्ये सर्वात पहिलं जे होतं त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे प्लेटो की यामध्ये काही क्रिएटिव्हिटी नाही आहे. ठीक आहे. क्रिएटिव्हिटी लॅक्स. ठीक आहे. यामध्ये क्रिएटिव्हिटी कमी आहे आणि हे काय आहे तर इरॅशनल आहे. ठीक आहे. याला काही तर्क देता येणार नाही, हे एक इरॅशनल आहे. मग दुसरी गोष्ट काय बोलले तर ते इमिटेशन, जे आपण आताच थोड्या वेळात याचं नॉर्मल डिस्कशन केलं. इमिटेशन म्हणजे काय, तर त्यांनी काय केलं प्लेटोनी या पोएट्रीला त्यांनी पेंटिंगसोबत कम्पेअर केलं की
तुम्ही पेंटिंग म्हणजे काय, तर एक तुमच्या पुढे एक काहीतरी चित्र आहे ज्याची तुम्ही हुबेहूब नकल काढण्याचा प्रयत्न करता, पण ते काही रिअल नॉलेज नाही आहे. ते त्या जागेचं व्यक्तीचं महत्त्व स्पष्ट करत नाही, ते फक्त एक पेंटिंग आहे, बरोबर. तर हे त्यांनी इमिटेशनमध्ये टाकलं. आणि थर्ड जे होतं ते होतं कंडेमनेशन. तर कंडेमनेशनमध्ये काय केलं की त्यांनी याला तीन भागात हे केलं, तीन भागामध्ये डिवाइड केलं. ठीक आहे. तर पहिला कुठला भाग होता, तर पहिलं मॉरल ग्राउंड्सवर. मॉरल ग्राउंड्सवर. दुसरा होता तो होता इमोशनल ग्राउंडवर. आणि तिसरा होता इंटेलेक्च्युअल ग्राउंडवर. ठीक आहे, हा सर्वात महत्त्वाचा आहे इंटेलेक्च्युअल ग्राउंडवर. तर मॉरल ग्राउंडवर काय आहे, तर पोएट्री इज नॉट गुड फॉर सोसायटी. ठीक आहे. कारण कसं की त्यावेळचे पोएट्स होते, तर जे ह्युमनमध्ये ज्या काही कमी आहेत त्या ते गॉड्समध्ये पण पोर्ट्रे करायचे. आणि अशा पोएट्री ज्या वेळेला सोसायटीमध्ये येतील, तर जी जनरेशन असेल त्या जनरेशनवर याचा वाईट परिणाम होईल, असं प्लेटोचं म्हणणं होतं. त्या हिशोबाने मॉरल ग्राउंड्सवर त्यांनी याचा विरोध केला. दुसरं इमोशनल. इमोशनल काय आहे, तर हे डिवाइनली इन्स्पायर्ड आहे आणि इररॅशनल आहे. म्हणजे याचा काही थॉट प्रोसेस नाही आहे की बाबा यातनं काही नवीन असं काही नाही आहे. तर हे फक्त इमोशनलमध्ये आलं. आणि नेक्स्ट काय आहे, तर नेक्स्ट आहे इंटेलेक्च्युअल. तर इंटेलेक्च्युअलमध्ये काय आहे, इंटेलेक्च्युअलमध्ये आहे की लॅक ऑफ नॉलेज ऑफ ट्रूथ. तर यांचं असं मत होतं की जे पोएट्स आहेत त्या पोएट्सना जो ट्रूथ आहे, जे ग्राउंड रिॲलिटी, यापासून ते वंचित आहेत. म्हणजे इथे जे आता 1800 सेंचुरीची आता आपण बोललो, तर 1800 सेंचुरीमधले सोशो इकॉनॉमिक स्टेटस काय आहे याबद्दल त्यांचा काही हे नाही. पण ते त्यावेळेला ज्या गोष्टी प्रचलित आहेत त्याबद्दल ते लिहितात, ठीक आहे. पण त्या अशाही गोष्टीबद्दल लिहितात की ज्याचा त्यावेळेला पर्टिक्युलरली काहीही रिलेव्हन्स नव्हतं. पण फक्त काय त्यांची क्रिटिसिझम केली का प्लेटोनने, तर अशातला पण काही भाग नाही आहे. त्यांची अचीवमेंट आहे की त्यांनी पोएट्रीला डिवाइड करून टाकलं दोन, एक फाईन आर्टमध्ये आणि दुसरं त्यांनी डिवाइड केलं युजफुल आर्टमध्ये. ठीक आहे. आपण काय करू या आता जसं की आता ॲरिस्टोटलवर आपल्याला यायचं आहे, क्रिटिसिझमवर यायचं आहे, पण आपल्याला बॅकग्राऊंड काय आहे माहिती व्हायला हवं. त्यामुळं आपण हे सगळे जे बुलेट पॉईंट लिहिले, आता यांचा रेलेव्हन्स इथून सुरू होतो. की आता आपण आपल्या टॉपिकवर येऊया. बट हा जो मागचा टॉपिक होता हा लिहिण्यासाठी फार इम्पॉर्टंट राहणार आहे तुम्हाला. तर ॲरिस्टॉटल काय, तर 384 BCE मध्ये त्यांचा जन्म झालेला. ठीक आहे. ते ग्रीक होते, फिलॉसॉफर होते. ग्रीक अँड फिलॉसॉफर. आणि ते कोणाचे विद्यार्थी होते, तर ते प्लेटोचे विद्यार्थी होते. आणि ज्या प्रमाणात प्लेटोंनी क्रिटिसाइज केलेलं, प्लेटोनी कशाला क्रिटिसाइज केलं, पोएट्रीला क्रिटिसाइज केलेलं, तर ॲरिस्टॉटल आले पोएट्रीच्या डिफेन्समध्ये. ठीक आहे. तर प्लेटोनी जसं की आपण मागच्या एक मिनिट आधी बघितलं की प्लेटोनी डिवाइड केलं होतं आर्टला. तर प्लेटो काय म्हणता, आर्ट इज इमिटेशन. म्हणजे काय, तर सिम्पली कॉपी. जसं की आर्ट इज लाईक पेंटिंग. तुम्ही काय करता, तुम्ही जे बघता ते तुम्ही लिहिता. आणि त्यांनी आर्टला काय केलं, दोन भागात डिवाइड करून टाकलं. एक होतं फाईन आर्ट. ठीक आहे, फाईन आर्ट. आणि दुसरा होता युजफुल आर्ट. एक होता फाईन आर्ट आणि दुसरा होता युजफुल आर्ट. तर फाईन आर्ट म्हणजे काय, तर त्यामध्ये येतात लिटरेचर, पेंटिंग. ठीक आहे. त्यानंतर स्कल्पचर्स आलं. ठीक आहे, म्युझिक आलं, एक्सेट्रा. नेक्स्ट असतं युजफुल आर्ट. तर त्याच्यामध्ये काय येईल, तर त्यामध्ये येईल मेडिसिन. नंतर त्यामध्ये पुढे काय येणार, तर ॲग्रिकल्चर येईल, राईट. त्यानंतर कुकिंग येईल, बरोबर. नंतर दी मास्टर प्लेटो सेट की पोएट्री इज 3 times फादर दॅन रिॲलिटी. ठीक आहे. व्हॉट इज सेट की पोएट्री इज 3 times what reality is. And he also said that poetry is harmful. Write down this word, this is important. Harmful, immoral, and Plato simply disliked the poet and poetry. So reasons
For this, his dislike were given in the book Republic, which we have discussed earlier. He talked about the ideal society. Plato. Plato talked about the ideal society, and he thought that poets do not have place in the ideal society, right? Because simply it is useless and imagination. That is what the Plato said. So now Aristotle comes in the picture, and he is there to defend the poetry. ठीक आहे. तर आता ॲरिस्टॉटल डिफेंड करायला येणार आहे पोएट्रीला. आणि ते म्हणणार की पोएट्री इज ग्रेटर दॅन फिलॉसॉफी अँड हिस्ट्री. तर काय म्हणणार की पोएट्री इज ग्रेट, सिम्पली इज ग्रेट than both philosophy and history together. ठीक आहे. तर हे असं यांचं मत राहणार की नेक्स्टमध्ये आता आपण पुढे यावर बोलू की जी फिलॉसॉफी आहे, जी पोएट्री आहे, इट शोज द ब्युटी अँड गिव्स अस प्लेजर अँड इट इज नॉट हार्मफुल. सो एरिस्टॉटल सेड की that Aristotle, the poetry shows us the beauty and gives us pleasure. And hence it is not harmful. But as we have seen this thing very clearly, that Plato have said that it is harmful for the society, and the poets do not have place in his ideal society. So he also says that Aristotle also said that poetry is imitation. This is correct, that poetry is imitation. But these are not the random thoughts. These are the thoughts we have come to our mind, which definitely we have been influenced by some of the incidents. So he says that imitation of thoughts, poetry is like music. He said कि poetry ही music सारखी. Poetry is like music, and he tried to see the inner side of it. And what he says, that history teaches you what has happened, but literature teaches you what else can happen. म्हणजे जे काही झालेलं आहे, जे काही घडलेलं आहे, ते आपल्याला हिस्ट्री सांगेल. पण काय काय घडू शकलं असतं किंवा काय काय घडू शकतं, हे आपल्याला पोएट्री सांगेल किंवा लिटरेचर सांगेल. तर त्यांच्यानुसार की सिरियस पोएट्स जे असणार ते इमिटेशन्स लिहिणार. तर आता इमिटेशन्स कसे लिहिणार? फॉर एक्झाम्पल जे म्हणजे लहान पोएट्स असणार ते क्षुल्लक गोष्टीवर पोएट्री लिहिणार, आणि जे सिरियस पोएट्स असणार ते हेवी म्हणजे ज्या मोठ्या गोष्टी आहेत त्यावर पोएट्री लिहिणार. तर सटायर जे आहेत ते कॉमेडीजपेक्षा मोठे होऊन जाईल, आणि एलिजीज ट्रॅजेडीज. नंतर ट्रॅजेडी इज ग्रेटर दॅन कॉमेडी अँड एपिक, असं ॲरिस्टॉटलने म्हटलं की जी ट्रॅजेडी आहे ही मोठी आहे. कशापेक्षा? तर ही कॉमेडीपेक्षा आणि एपिकपेक्षा. ठीक आहे. तर ही जी ट्रॅजेडी आहे ही ग्रेटर आहे कॉमेडीपेक्षा आणि एपिकपेक्षा. तर ट्रॅजेडीचे काहीतरी मुख्य पार्ट्स असणार. ठीक आहे, ते इम्पॉर्टंट आहे. ट्रॅजेडीचे मुख्य भाग काय, तर त्यात आपण लिहून घेऊया. सर्वात महत्त्वाचं आहे प्लॉट. प्लॉट इज द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट. त्यानंतर येतो कॅरेक्टर और कॅरेक्टर्स. नंतर येतो थॉट. त्यानंतर येणार डिक्शन, सॉंग्स, आणि मग येणार स्पेक्टॅकल. स्पेक्टॅकल्स म्हणजे बेसिकली सजावट. ओके, तर आता आपण पुढे जाऊया थोडं आणि पुढचं डिस्कस करूया. तर पोएट्री जे आहे तर ते
दोन प्रकारात डिवाइड झालेली. ठीक आहे. तर जी एक पोएट्री होती ते नोबल्ससाठी. ठीक आहे. आणि दुसरी पोएट्री झाली कॉमन मॅनसाठी. तर जे नोबलसाठी लिहिलेली होती दॅट वॉज बेसिकली ट्रेजेडीज. आणि मीन्स जे कॉमन मॅनसाठी दॅट वॉज बेसिकली दी comedies. So the poetry is further they divided into two parts, that is tragedy and epic poetry. Tragedy and epic poetry. I hope you're making the notes of the points, because I'm also writing with you. And you have to arrange them systematically, starting with the history of Plato and then Aristotle, Plato's criticism and Aristotle's defense. So tragedy is basically limited. It is limited time frame. Okay, but epic do not have any limit. It can be written uh, continuously for thousands of pages and lines, and there's no need to stop. But when it comes to tragedies, they are performed. ठीक आहे. याला आपण परफॉर्म करता ट्रॅजेडीला. तर त्यामुळं कसं की ऑडियन्सशी कॉन्टॅक्ट असायला पाहिजे, आणि तो एक लिमिटेड पिरियडसाठी असला तर लोक त्याला एन्जॉय करतील. अदरवाईज जर एक लिमिटच्या पुढे गेला तर लोक बोर होणं सुरू होतील सिम्पली. सो दिस इज द रिझन दॅट ट्रॅजेडीज आर देअर विथ लिमिटेड टाइम, वेर एज एपिक नो टाइम लिमिट. राईट. इन ट्रॅजेडी no single meter is followed. No single meter is followed, whereas there is single meter here which is followed in epic. The most important part about tragedy is that we have talked earlier is plot, character, thought, diction, songs, spectacles, whereas here there is no place for songs and no space for song and spectacle. Here hamartia is very important thing, and I would like to ask you to do little research on this particular word, because I think this is important for the exam. When we talk about the tragedies, there is different forms of meter. Here in tragedies there's the different forms of meter, but in epic it is mostly hexameter. In epic it is mostly hexameter. This is more dramatic form. This is basically narration form. This is kind of superior to epic, and this is inferior to tragedy. So we have tried to summarize the first lecture as well as the notes of first lectures. I would like you to watch this video again and write down all the high key points and the sentence that we have talked after that, and I think this will suffice for Aristotle's poetic literary criticism unit first. Thank you.